देशात आणि राज्यात लोकसभा निवडणुकीबाबत आदिवासी क्षेत्रात मतभेद असला तरी अखिल भारतीय आदिवासी महासभा व राष्ट्रीय स्तरावर समस्त आदिवासी समुदाय, हसदेव, मणिपूर आणि आरक्षण असे वाद असे अनेक आदिवासी विरोधी प्रकार बघता रस्त्यावर उतरणार आहेत. महाराष्ट्रात 109 विधानसभा क्षेत्रात आदिवासी आपला अधिकार बजावतो आणि या 108 विधानसभा क्षेत्रात भाजपाच्या उमेदवाराविरोधात बंदीसारखा निर्णय घेतला तर भाजपाला एक मोठा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. पण त्याआधी जे भाजपा विरोधी घटक पक्ष आहेत त्यांच्याशी भेटीगाठी घेतल्याशिवाय कोणताही निर्णय घेतला जाणार नाही आणि स्वतंत्र